हॅलो फ्रेंड्स, मी वैशाली वैभवशाली आर्ट चॅनलवरती तुमचं स्वागत आहे। आज आपण कुठलाही क्लास न लावता घरात राहूनच आपलं ड्रॉइंग कसं वर्कआउट करू शकतो, ते कसं सुधारू शकतो हे मी तुम्हाला आज प्रॅक्टिकली दाखवणार आहे। मी आज तुम्हाला फक्त 5 अशा टिप्स दाखवणार आहे की ज्यामुळे तुमच्या ड्रॉइंगमध्ये नक्कीच सुधारणा होईल आणि ड्रॉइंग काढायची तुम्हाला आवडसुद्धा निर्माण होईल। कारण ड्रॉइंग काढायची आवड केव्हा आपल्याला निर्माण होतं, जेव्हा आपल्याला ड्रॉइंग चांगलं काढायला जमतं। आणि ड्रॉइंग चांगलं काढायला नाही जमलं की आपल्याला ड्रॉइंग काढायला कंटाळा येतो आणि आपण ड्रॉइंग काढायला पण बसत नाही। त्यामुळे काय आहे की आपण जर व्यवस्थितपणे ड्रॉइंगची प्रॅक्टिस केली, काही बेसिक टिप्स फॉलो केल्या तर आपलं ड्रॉइंग नक्कीच सुधारू शकतं आणि आपलं ड्रॉइंग आवडायला पण सुरुवात होऊ लागते। याकरिता मी काय आपल्याला 5 टिप्स तुम्हाला दाखवणार आहे। स्पेशल मी त्याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे। सर्वात अगोदर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल बटन दाखवलेली आहे त्यावरती प्रेस करा। त्यामुळे काय होईल की जे नवीन नवीन माझे व्हिडिओ येतील त्याच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील। चला तर मग आपल्या ड्रॉइंग टिप सुरू करूया। सर्वात अगोदर पहिली टिप्स, आपण स्लिपिंग लाईन आडवी रेषा अशी म्हणतो। आडवी रेषा काढायची आपल्याला पहिले प्रॅक्टिस करायची आहे। मी तुम्हाला दाखवत आहे आडवी रेषा आपण कशी काढतोय, कशी हळूहळू आपण काढत नेतो। आपली काय होते ती तिरपी जाते, काहीतरी ती सरळ येत नाही। बोलायचं काय तर सरळ येत नाही ती लाईन। तर सर्वात अगोदर काय करायचं, आपल्याला ती लाईन हळूहळू काढत न्यायची। आपल्याला जमेल तेवढी आपण हाताने ती काढत न्यायची। अशा प्रकारे आपल्याला त्या स्लिपिंग लाईन काढायची आहे। मग आपल्याला हळूहळू आपल्याला थोडा हाताचा स्पीड वाढवायचा आहे। मी दाखवते त्यावर तुम्ही बारीक लक्ष द्या। अशा प्रकारे आपल्याला स्पीडने त्या लाईन्स खेचायच्या आहे। 100 टाईम तरी असं करायचं डेली, आणि आपल्याला डेली ही प्रॅक्टिस करायची आहे। अशा प्रकारे आपण हे लाईन्स खेचत राहायचे। हळूहळू आपल्याच्या लक्षात येतं की आपल्याला खरंच लाईन काढता येतं आहे। यामुळे काय होतं की आपल्या हातामध्ये कॉन्फिडन्स येतो, आपला हात थरथरत नाही लाईन काढायला, पण स्पीडली ती लाईन आपण खेचतो। ही झाली आपली पहिली टिप्स। त्याच्यानंतर दुसरी टिप्स, उभी रेषा स्टँडिंग लाईन। तर ही पण आपण काय करायची, सर्वात स्टार्टिंगला आपल्याला हळू काढायची आहे। म्हणजे सुरुवात आपली हळूपासून करायची आहे, आपल्याला एकदम वरती नाही जायचं। त्याच्यामुळे कसं हळूहळू आपली सुरुवात करायची आहे। तर बरेच जास्त थोडी काढतात लाईन, आपण तसं न काढता हळू काढत नेऊन ते स्पीडने मग आपल्याला खेचायची आहे लाईन, उभ्या रेषा। आणि या टिप्स मी सुद्धा फॉलो करते। त्यानंतर आपल्याला याच खालून वरती न्यायच्या। जशा आपण वरून खाली लाईन खेचल्या तशाच खालून वरती खेचायच्या। आपल्याला काय होतं, आपला हात बॅलन्स करायचा। आपल्याला जे लाईन्स खेळताना आपल्या हातात पेन्सिल असेल तर आपला हात न घाबरता कुठल्याही प्रकारची आपली लाईन खेचू शकला पाहिजे। आता तिसरी टिप्स काढतो आपण, तिरपी रेषा स्लेंटिंग लाईन। ही पण त्याचप्रमाणे 100 टाईम असंच आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे। सुरुवातीला हळूहळू ती जमणार नाही, पण ती मग खेचताना स्पीडली आपण खेचायची न घाबरता। आणि नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायचं, म्हणजे आपल्याला ते जमणारच। अशा प्रकारे ते आडव्या उभ्या म्हणजे दोन्ही डायरेक्शनने ते आपल्याला लाईन्स खेचायचे आहेत। हे आपल्या 3 स्टेप्स झाल्या। आता याच्यानंतर आपल्याला 4थी स्टेप्स आहे, ती एकदम छान आहे, ती कोणालाही आवडेल। सर्कल काढायचे, पण सर्कल कसा काढायचा ते बघा। मी पेन्सिल कशी पकडली आहे ते बघा। आपण हात टेकून, आपल्या पेपरला हात टेकला नसला पाहिजे। आपला जर पेपरला हात टेकला असेल तर तो सर्कल आपला पूर्ण काढला जाणार नाही, कुठेतरी ते लाईन अडकणार। त्याच्यामुळे मी बघा उभी पेन्सिल पकडायची आणि गोल गोल हात असा, आणि सेंटर पॉईंटला पेन्सिल पकडायचे। तसंच तो गोल गोल हात आपल्याला घुमवत न्यायचा आहे। हळूहळू थोड्या वेळाने त्याचा स्पीड वाढवायचा आपल्याला। अशा प्रकारे काय करायचं, मोठा सर्कल छोटा करत न्यायचा आणि तो छोटा सर्कल मोठा करत न्यायचा आहे। अशाच प्रकारे आपल्याला ते 100 टाईम्स करायचं आहे।
आणि हे तुम्ही स्लेटवरती पण करू शकता. स्लेट आणि स्लेट पेन्सिल घेऊन आपण बसला न करायला तरी चालेल. गरजेचं नाही ते पेपरवरच केलं पाहिजे म्हणून, फक्त आपल्या हाताला प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. तर 4 टिप्स. आता याच्यानंतर एक आपलं लास्ट आणि 5th नंबर स्टेप. इंग्लिशमधला 8 कसा काढायचा हे सर्वांना माहिती आहे. फक्त आपल्याला तो आता प्रॅक्टिससाठी यूज करायचा आहे. ड्रॉईंगच्या प्रॅक्टिससाठी आपल्याला 8 हा शेप यूज करायचा आहे. बघा मी तो कसा करतो आहे. म्हणजे चारही बाजूनी आपला हात कॉन्फिडन्सली लाईन खेचू शकला पाहिजे, हेच याच्या मागचं आपलं उद्दिष्ट आहे. एवढं जरी तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला दुसरी काहीही ड्रॉईंगची प्रॅक्टिस नाही केली तरी चालेल. मी तुम्हाला कॉन्फिडंटली सांगते, फक्त तुम्ही हे 8-10 दिवस रेग्युलर प्रॅक्टिस करा, तुमच्या ड्रॉईंग नक्कीच सुधारेल. अशा आपल्या ह्या 5 टिप्स झाल्या. आता याच्यानंतर आपण काय करूया, कोऱ्या पेजवरती मी तुम्हाला अशा लाईन्स खेचून दाखवते, आपण ते ट्राय करूया. आता त्याच बॅक साईडला आपण घेतो आहे. आता आपल्याला सर्वात स्टार्टिंगची स्लिपिंग लाईन खेचायची आहे अलगद हाताने. म्हणजे आपल्याला जमतं आहे का हे तुम्हाला करून बघायचं आहे. हे तुमच्यासाठी दाखवते मी. असं आपण हे झाल्यानंतर करून बघायचं, जमतं आहे का आपल्याला, स्पीड येतो आहे का. तसेच उभी लाईन. कॉन्फिडन्स वाढला की ड्रॉईंग काढायची आवड नक्कीच निर्माण होतं. अशाच प्रकारे उभ्या रेषा काढायच्या आणि आता खालून वर आणि स्लेंटिंग लाईन. हा व्हिडिओ तुम्हाला जरूर आवडला असेल, मला माहिती आहे. लाईक करायला विसरू नका. लगेच लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ शिकत राहा. सर्कल बघा, एका हातात आपल्याला तो सर्कल जमला पाहिजे. आणि 8 ह्या फक्त 5 टिप्स तुम्ही रोज प्रॅक्टिस करा आणि 8 दिवसामध्ये तुमचं ड्रॉईंग नक्कीच वर्कआउट. आणि घरात बसून आपण हे प्रॅक्टिस केली तर आपल्याला ड्रॉईंग शिकायला बाहेर जायची गरज नाही. अशा प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ येत राहणार, त्याच्यावर तुम्ही ड्रॉईंग बघून तुम्ही शिकू शकता. तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्यामुळे धन्यवाद. आणि प्लीज चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला नक्की विसरू नका. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.